कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत। आज पळयात आयची मुख्य खबर। जोडा दांडेली मार्गार बस आणि कारची धडक। जोडा दांडेली मार्गार चापोली क्रॉसा लागीं बस आणि कार हांचे मध्ये अपघात जालो। या अपघातात सुदैवान जीवित हानी जालना। बेलो हंगलिंगा वयची बस जोड्याच्यान दांडेली दिशेत वयताली, तर कार जोड्याच्या दिशेत वयता असताना नागोडा पंचायत क्षेत्रात चापोली क्रॉसा लागीं समोरासमोर दोन्ही वाहनांची टक्कर झाली। गाडीचो मुखार भाग पुराय मोडून गेलो। दरम्यान ह्याच वेळार त्या जाग्याचेर उडपी वयची बस बी अडकली आणि मोठी वाहतूक कोंडी झाली। रस्त्याचेर अपघात जाले निमित्ती उडपी वयच्या बस चालकान रस्त्या भायर बस काडच्याक प्रयत्न केलो। त्या वेळार ती बस बी अडकली, त्यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय झाली। तब्बल 1 तास वाहतुकीची कोंडीचा सामना प्रवाशांक करचो पडलो। इतल्यान ही बातमी हिंगा सोंपता। धन्यवाद।